माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलला तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. छान छान कमेंट करा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी आणि या चॅनलला छान छान कोकणातले व्हिडिओ असतात मंडळी. तर नक्की एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट करा आणि पहा की चॅनल कसं आहे, व्हिडिओ छान आहेत की नाही. आणि नंतर मग लाईव्हला जॉईन व्हा. दुपारचं लाईव्ह असतं, संध्याकाळचं पण असतं. तर जॉईन झाला तर नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्हाला नोटिफिकेशन पण येऊन जातील मंडळी. पटापट लाईव्हला कमेंट करा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलला आज काय सर्वजण चहा वगैरे पिलात की नाही? पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे मंडळी. छान छान कमेंट्स करा. मंडळी मी प्रॉपर कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली कुडाळ तालुका. तर माझ्या चॅनलला फक्त कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओज असतात, म्हणजे गणपतीतले म्हणून, म्हणजे या टाईपचे सगळे व्हिडिओ असतात. तसेच शॉर्ट्स पण असतात डेली व्लॉगच्या, माझ्या वगैरे असतात. म्हणजे एकंदर सगळं थोडंफार असतं. तर नक्की एकदा पहा. आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात. मानसी, हाय मानसी, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. सीमाताई, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. थँक्यू सो मच मानसी, लाईक डन केल्याबद्दल. सीमाताई म्हणता मानसीताई पहिला नंबर लावले बघा ताई. कोणी मानसीताईचा पहिलाच नंबर असतो लाईक करायला आणि लाईव्हला. ती पहिलंच येते मस्तपैकी. मानसी बोलते एक लाईक डन बरं का. थँक्यू मानसी. सीमाताई म्हणता कशी आहेस मानसीताई, तुझं यूट्यूबचं आय डी सांग की मानसीताई. मानसीताई माझं एक आवळ्यावरची शॉर्ट आहे, तर त्याच्यावर मानसी व्लॉगचं आहे, तर तुम्ही जाऊन पाहू शकता सीमाताई. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. आदिनाथ कलबंडे, जेवण झालं का मॅडम? आदिनाथ दादा जेवण नाही झालं, जेवायचं आहे, या जेवायला तुम्ही पण. तुम्ही जेवलात का? मानसी बोलते सीमाताई नमस्कार, मी मस्त ताई, तुम्ही कसे आहात ताई? प्लीज पटापटा सर्वांनी डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. आणि प्लीज चॅनलला नवीन असाल तर प्लीज जॉईन व्हा. आदिनाथ दादा खूप दिवसांनी आलात लाईव्हला, विसरलात का हो कोकणातल्या माणसांना? कोकणातल्या माणसांना विसरलात का आदिनाथ दादा? मानसी बोलते सीमाताई नमस्कार, मी मस्त ताई, तुम्ही कसे आहात ताई? मानसी बोलते सीमाताई प्रीतिया ताईच्या शॉर्ट व्हिडिओला मी कमेंट करते ताई, तिकडे जाऊन दिसेल माझी आय डी. मानसी आता नवीन टाकलंय ना मी, टोमॅटोची पिल्ले, त्याला कर, म्हणजे सगळ्यांना बघता येईल. आदिनाथ दादा आम्ही शेतात ऊस दाबत आहोत. बापरे किती काम आहेत दादा. शेतकऱ्याचं जीवन काय साधं सोपं नसतं ना दादा. सीमाताई म्हणता मी मस्त आहे मानसीताई, तुझं जेवण झालं का? सीमाताई म्हणतायत तू कशी आहे मानसीताई? हाय स्तुती, हाय स्तुती, कसे आहेत तुझे सासरे आणि तू, बरी आहेस ना? मानसी बोलते सीमाताई झाले जेवण बनवून या जेवायला. आदिनाथ दादा म्हणते नाही हो मॅडम, तुम्हाला कसे विसरावे. आदिनाथ दादा बापरे, तुम्ही आता मग ऊसाचं काम करून जेवणार कधी मग? स्तुती म्हणते बुधवारी ऑपरेशन आहे सासऱ्यांचं. बापरे, काळजी घे स्तुती.
मानसीताई म्हणतात केली बघ ताई, लगेच अपलोड केल्या केल्या माझीच कमेंट पिल्ले अशी कमेंट आहे बघ. प्रीतिया ताई ओके. कशी वाटली तुला आमच्या टोमॅटोची पिल्ले? सीमाताई म्हणते बरं ताई. अंकुश पादुले, अंकुश दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला तुमचं मनापासून स्वागत आहे. प्लीज चॅनलवर नवीन असाल तर प्लीज डबल टॅप करून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जॉईन करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझं चॅनलचं नोटिफिकेशन येईल. आणि दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. माझं कोकणातलं चॅनल आहे आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस देखील असतात माझ्या चॅनलला, तर नक्की एकदा पहा. स्तुती म्हणते लाईव्हला काय यायला टाईमच भेटना मला, कामाला जास्त आहे, खूप काम आहे, हॉस्पिटलची, घरातली बी खूप कामं असतात, डबा नाही लागतो. तर स्तुतीताई काही नाही ग, आधी सासऱ्यांची आणि तुझी काळजी घे, नंतर आपण बोलू. मी काय माझं रोज लाईव्ह असतं, त्यामुळे हे दिवस खरंच महत्त्वाचे आहेत, कारण एखाद्याचा जीव खूप महत्त्वाचा असतो. म्हणजे आणि एखाद्याचा जीव एकदा गेला की वापस येत नाही, म्हणूनच सांगते की माणसांना जपलं पाहिजे. मानसी बोलते एक नंबर, हा भारी बोलत आहेस टोमॅटो पिल्ले. आदिनाथ दादा थँक्यू मानसी. आदिनाथ दादा म्हणते मॅडम मी जेवण करून आलो. ओके, मग सर्वजण खूप मंडळी असतील ना ऊसाच्या कामाला. ब्राईट स्टम ब्लॉक्स, मी नाही दिसलो वाटतं. आता कुठे दिसणार, आता कमेंट आली तर मी वाचते. मंडळी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. ब्राईट भाई प्लीज लाईक करा. स्तुती म्हणते मानसीताई जेवण झालं का? ब्राईट ओ सॉरी ब्राईट भाई, माफ करा मला आणि प्लीज माझ्या चॅनलला जॉईन व्हा. सीमाताई म्हणते मानसीताई पुरणपोळी खायला या. मानसीताई, सीमाताई आम्हाला नाही बोलवत का? मग मी काय करू? मग मी पण काय करू? माका काय सांगतास ब्राईट? मी काय करू? माकाच सगळं सांगताय काय? आता नाही दिसक तर नाही दिसक ना. मानसी स्तुती ताई नमस्कार, हेच मराठी सबस्क्राईब कसा करायचा? नमस्कार दादा नमस्कार. खरंच माका भारी विचारलाय, सबस्क्राईब कसा करायचा. सर वरती जेव्हा ना इथं माझ्या डोक्यावर सबस्क्राईब म्हणून एक ऑप्शन असणार व्हाईट पट्टीमध्ये, त्याला क्लिक करा आणि असं एक ऑप्शन असतो असा, त्याला म्हणजे स्क्रीनवर डबल टॅप केला ना की लाईक होतं आणि तिथं वरती सबस्क्राईब करा. थँक्यू हेच मराठी. तुम्ही कुठून आहात? हेच मराठी कोकणातले असाय की काय? हेच मराठी तुम्ही कोकणातले असाय? निलेश दादा खूप खूप स्वागत असा, खूप दिवसांनी लावलं, त्यामुळे बरा वाटला. काल तर मी नाही घेऊ ते शनिवारी इलेलं असते लाईव्ह. थँक्यू निलेश दादा. मानसी बोलते 10 लाईक होऊन जाऊ दे, तर 5 होत नाही आहेत. काय ग मानसी, काय बोलायचं, माणसं लाईकच करत नाही बघा. माणसांना आवडत नाही वाटतं आमचं चॅनल. मानसी बोलते निलेश दादा नमस्कार. ब्राईट म्हणतात मी येऊ का तुझ्या घरी भांडी घासायला? पैसे नाही मी देणार भांडी घासायचे, फुकटात घासून देशील तर ये. नको रे भावा, नको येऊ. आम्ही भावांकडनं भांडी घासून नाही घेत. भाऊ आपले हृदयात असतात भाऊ. ब्राईट स्टम ब्लॉक्स, भांडी नाही घासायची तू. भावांनी भांडी थोडीच घासायची. भाऊ तर बहिणीला कामाला लावतात. कलुराम वाघ, हॅलो वाघ दादा नमस्कार. टाईम नाही मला, काय म्हणू मलाच काय कळत नाही. नमस्कार मानसी दादा नमस्कार. कलुराम दादा नमस्कार. प्लीज चॅनलला जॉईन व्हा, सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करा प्लीज. 5 झाले, 10, 6, 7, 8, 9, 10, तर प्लीज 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 लवकरात लवकर लाईक करा. निलेश दादा म्हणतायत नमस्कार मानसी. ब्राईट म्हणते तुला कोणी विचारलं? मग कोणाला विचारलंस? मोबाईल रिपेअरिंग, तुमचा चेहरा छोट्या मुलीसारखा आहे. हो का?
थँक्यू. थँक्यू. मोबाईल रिचार्ज. मोबाईल रिपेअरिंग. थँक्यू सो मच छान कमेंट केल्याबद्दल. तर मोबाईल रिपेअरिंग प्लीज चॅनलला डबल टॅप करा. आणि मोबाईल दादा, आता नाव मी तुमचं मोबाईल म्हणते, पण मोबाईल दादा प्लीज डबल टॅप करा की एकदा बहिणीसाठी. आणि प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातली आहे, तुम्ही कुठले आहात सांगा. रिअल गेमिंग हाय. हसतोय राग येतोय, हसतोय राग येतोय, हसतोय. असं चाललंय या दादाचं. लय भारी. प्लीज पटापट लाईक करा. मानसी बोलते 10 लाईक होऊन जाऊ दे. हो मानसी, 10 लाईक होऊन जाऊ दे. मानसी, स्तुती ताई, हो झाले जेवण, जेवायचं आहे. मानसी बोलते सीमाताई आली बघा लगेच पुरणपोळी खायला. ब्राईट म्हणतात काय पण मस्त. मग ब्राईट भावा, तू एवढा ब्राईट आहेस, तुझ्याकडनं भांडी थोडीच घासून घेणार मी. ये बहन का दिल बहुत बड़ा है, तुमसे बर्तन नहीं घिसवाऊंगी. प्लीज ब्राईट भावा चॅनलला डबल टॅप कर आणि चॅनलला जॉईन पण कर. आदिनाथ दादा, हो मॅडम आम्ही 5 जण आहोत. बापरे. कालूराम दादा म्हणतात भेंडी खायला या. हो दादा नक्की येते. छान छान छान. तर कालूराम दादा प्लीज चॅनलला डबल टॅप करा. ते तर मला पण नाही. काय मला पण नाही. हेच मराठी ताई केलं. धन्यवाद दादा. कुठून बोलताय? मराठी, हेच मराठी चॅनल दादा. पी सीवर काय, पी सीवर जाऊ दे. अक्षय गव अक्षय गवरे की गावरे, गावरे, अक्षय गावरे. चष्मा कुठे घेतला? इथंच खेळण्यांच्या दुकानातला घेतलाय दादा. दादा म्हणतायत पंढरपूर. नाही पंढरपूर. नमस्कार दादा, खूप धन्यवाद दादा तुम्ही मला लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल. कसं आहे तिकडचं वातावरण? पी सीवर कसा करायचा? काय दादा ब्राईट, एवढे ब्राईट आहात आणि तुम्हाला पी सीवर लाईक आणि डबल टॅप कसं करायचं ते माहिती नाही आणि सबस्क्राईब कसं करायचं माहिती नाही. सुनील पवार म्हणताय ताई तुम्ही कोकणातला असा काय? होय हो सुनील दादा, मी कोकणातला असे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला कुडाळ तालुका. तुम्ही खैले असाय? माझं चॅनल असा कोकणची माणसं साधी बोळी या चॅनल असा. काय म्हणताय मग, बरा मा? मानसी बोलता बाई बाई काय हा प्रकार, सगळे चष्मा विचारायला लागले. तू एक शॉप दुकानच नेम लाईव्ह टाक. अगं लेन्स कार्ड वरून घेतलाय, घातला तर प्रॉब्लेम होतो, नाही घातला तर यांना प्रॉब्लेम होतो. धन्यवाद निलेश दादा म्हणते धन्यवाद. अगं गडबडीत होतो. बोल बाकी काय म्हणत आहे. लाईव्ह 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 बरी आहे. हे बघ यांना काय हे बघ ब्राईट दादा काय काय बोलतात तेच कळत नाही. काळू वाघ. ओ दादा त्यांचं चांगलं नाव आहे, असं का करताय? सीमाताई म्हणताय या की ताई तुमच्यासाठी पण पुरणपोळी आहे, तुम्हाला पण बोलवते ताई. नाही तुम्ही मला बोलवलं आणि माणसेला बोलवलं आणि नंतर मला बोलवलं, मी नाही येत जावा. सुनील पवार, हाय सुनील दादा काय म्हणताय, रिप्लाय द्या की. सीमा राठोड 6 नंबरला लाईक डन ताई. थँक्यू सीमा ताई. मोबाईल दादा. मानसी, सीमा ताई तू पुरणपोळी माझ्यासाठी बरं का. 2 पुरणपोळी. मानसी तू एवढीशी आहेस 2 पुरणपोळ्या खाणार? मानसी म्हणजे ताई कमेंट लेट जात आहे सॉरी. ओके मानसी कोई बात नाही. गणेश धुले नमस्कार गणेश दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. प्लीज चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कुठून बोलताय नक्की सांगा. ब्राईट स्टम ब्लॉग्स. नको ब्राईट दादा, तुम्ही नको करू मला लाईक वगैरे. धन्यवाद आल्याबद्दल चॅनलला. सीमाताई म्हणते मानसीताई कुठे राहता तुम्ही? अक्षय दादा चष्मा लावून पण नाव नीट वाचता येत नाही तुम्हाला. मला फक्त तुमचंच नाव वाचता येत नाही. गावरे, गावरे नाव बरोबर आहे ना की गौरे? नको बाबा तुम्हीच सांगा, मराठीत लिहून टाका. मानसी बोलते सीमाताई मुंबईला राहते, या कधीतरी नक्की आवडेल मला.
ब्राईट. सीमाताई म्हणते, मानसीताई तुम्ही किती पण खा, मी बनवायला खंबीर आहे ना. ब्राईट म्हणते का. सीमाताई म्हणते, माझ्या बहिणीसारखी बहीण आहेस, मानसिकता आहे. मी पुरणपोळी बनवते तुमच्यासाठी, किती पण तुम्ही खात राहा. येस, तूप आणि पुरणपोळी. मानसी बोलते, थँक्यू सीमाताई, मग तर मी 2 पक्क खाते. अक्षय दादा म्हणताय, अहो गवारे आहे नावाची. दुपारी पण तोच प्रॉब्लेम झालेला. अक्षय दादा, तुम्ही मला कमेंट टाकलीत ना की पहिलं आधी मराठीत टाका, आधी नाव टाका आणि मग मग हाय म्हणा मला. गवारे गवारे, मग मी काय बोललेली. गावरे. सॉरी दादा, मला तुमच्या नावाची इज्जत अशी नाही करायची होती. मला ते इंग्लिशमध्ये वाचतानाच असं वाटतंय की गावरे आहे की गवारे आहे. मानसी, गवारे आहे सरनेम ताई. आता मानसी, हे अक्षय दादा आले की मला तू आठवण करून दे मराठीत. गवारे. हाय स्वप्नील दादा, नमस्कार. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा यार, डबल टॅप पण करत नाही या तुम्ही. ब्राईट म्हणता, मी माही व्हेज या नॉनव्हेज. तुम्ही व्हेज या नॉनव्हेज. मी दोन्ही आहे, व्हेज पण खाते नॉनव्हेज पण खाते. तुम्ही. सीमाताई म्हणते, मानसीताई नक्की भेटूया आपण कधीतरी, या तुम्ही पुण्याला. हो सीमाताई, आम्ही पण येतो. मानसी, सीमाताई नक्की भेटू. मंडळी पटापटा लाईक करत नाही आहात. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही आहे, अरे 17 मिनिटं झाली, 20 मिनिटं व्हायला आली आणि 6 फक्त लाईक्स आहेत. काय फायदा लाईव्ह घेऊन मला सांगा तुम्ही. काय छान छान कमेंट पण करत नाही आहात तुम्ही. पटापटा लाईव्हला भेटा. या घरी कोलंबी देता. येतय हा, येतो आम्ही घरी तुमच्या कोलंबीसाठी. शिजून घाला, नुसते हात कोलंबी देऊ नका, शिजून पण घाला की ब्राईट दादा. कुठे आहे तुमचं घर ब्राईट. कुठे आहे तुमचं घर. होय म्हणताय. ओके ओके, येतो म्हणजे. बाळा भालेराव, अरे काय तुम्हाला काम नाही आहे की नाही, रात्रंदिवस लाईव्ह लाईव्ह पटपट. अरे बाळा, तू एवढा बाळा आहेस आणि तू एवढं बोलतोयस, तुला काही काम नाही कसं मग आमच्या लाईव्हला आलास. काहीतरी काम कर. आम्ही तर लाईव्ह करून काम करतोय लाईव्हवर, तू काय करतोयस. ब्राईट, मुंबई. ओके, मुंबईला आहेस का. वा वा वा. मग कोलंबी बिझनेस आहे का कोलंब्याचा, ह्याचा प्रॉन्सचा. कॅरी प्रेडिक्स. हाय ताई, इट्स अ कॅरी फ्रॉम कोल्हापूर. हाय कॅरी, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलमध्ये तुझं खूप खूप स्वागत आहे. मी कोकणातली आहे, तू कोल्हापुरातला आहे. कोकणी भावा. मानसी बोलते, अगं ताई हसवतेस मला, घरी विचारतात हे अशी का हसते? मानसी, हसतेस कशाला पण तू मला सांग. ब्राईट, आम्हाला काम नाही आहे. तुला नाही विचारलं रे, या बाळाला विचारलं, बाळा भालेराव. बाळा भालेराव म्हणतोय, मग तुला काही काम नाही काय, लाईव्हला करतेस ते. ब्राईट म्हणतात, काम नाही नाही. बाळ म्हणते, जेव्हा पाहिलं तेव्हा तुम्हालाच पाहावं लागायला यूट्यूब चॅनलवर. मग काय, मी आहेच एवढी भारी म्हणून तू मला पहा. मी कोकणातलं आहे, कोकणातलं चॅनल म्हणजे प्रत्येकाला पाहायला मिळत नाही भावा. त्यामुळे पहा तू, खूप छान माझं चॅनल आहे, कोकणची माणसं साधी. सबस्क्राईब कर पहिलं चॅनलला, तर तुला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन येतील बाळा. जय कोकण, जय कोकण. थँक्यू कॅरी, खूप स्वीट आहेस तू. अक्षय दादा म्हणतायत, यानंतर माझं नाव नीट नाही घेतलं तर मी लाईक करणार नाही.
मी तुमचा सरनेम घेणारच नाही दादा. अक्षय दादाच म्हणणार मी बघा. आता सरनेमच घेत नाही बघा. सरनेम कठीण असेल त्याचं मी सरनेमच घेणार नाही. मंडळी पटापटा लाईक करा. कॅरी दादा प्लीज लाईक करा. बाळा दादा प्लीज लाईक करा. ब्राईट प्लीज लाईक करो. सभी लाईक करो. मानसी बोलते बाळा दादा तुम्ही बघू नका लाईव्ह, मग तुम्हाला नाही दिसणार. मानसी बोलते आता मला पागल बोलतील घरी, अशी हसते मी. अक्षय दादा म्हणताय 7 लाईक. काय दादा अक्षय दादा लाईक केलं नव्हतं सांगावं लागतं यार. बहिणीवर कोणाची मायाच नाही. काय मानसी बघ ना, मी एवढी जीव तोडून 20 मिनिटं बोलते, एकाने सुद्धा मला लाईक केलं नाही. जगन्नाथ माने अगदी थोडा चष्मा बारीक घालायचा होता. ओ दादा एवढा पण मोठा नाहीये बघा, किती मी छोटा घातलाय. जगन्नाथ माने नमस्कार, स्वागत आहे माझ्या चॅनलला. प्लीज डबल टॅप करा. सीमाताई म्हणते काही कॉल आलेला हो, बोला आता. ओके सीमाताई. कॅरी म्हणताय काल मी मासा खाल्लो, माझ्या घशात काटा अडकला, काय कळला ना, मटन रस्सा नुसतो प्यालो. जर ना माशाचा काटा अडकला असेल ना, तर भात असतो ना सुका भात, व्हाईटवाला भात, तो पटकन गिळायचा म्हणजे काटा वगैरे घशाच्या खाली जातो, म्हणजे व्यवस्थित प्रॉब्लेम नाही होणार. निलेश दादा म्हणते चला चला TC आले, कोणी कोणी तिकीट काढली नाही आहे हात वर करा. अरे दादा बघ 9 जण आहेत आणि 7 जणांनी तिकीट काढली आहे. काय बोलणार, नुसते आमच्या ट्रेनचं नुकसान करतायत. ज्यांनी पटापटा 9 लाईक 9 माणसांनी बसले ना, 9 जणांनी पण तिकीट काढा पटकन. सीमाताई म्हणते मानसीताई लाईक केलं. मानसीताई काय केलं जेवायला. अक्षय दादा तुझ्या हसण्याचा आवाज मिक्सरच्या आवाजासारखा येतो. हो का, मिक्सरचा आवाज एवढा भारी आहे माझ्यासारखा. मिक्सर म्हणतो की प्रीतियाचा आवाज चांगला आहे. अक्षय दादा तुम्ही काय म्हणताय. जतन गुर्जर हाय जतन भाई, स्वागत है आपका. मराठी आहात की हिंदी आहात नक्की सांगा. मानसी बोलते तोंडावर हात ठेवलाय, हसव आता किती पण. अरे आज एवढे नमुने छान छान भेटत आहेत की काय बोलू. जगन्नाथ दादा म्हणते दीदी कुठून बोलताय तुम्ही. म्हणलं उद्या दिदू ताई कुठून बोलताय म्हणलं. जगन्नाथ दादा मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे, पण आता माझं लाईव्ह जम्मूमधून चालू आहे. तर पटापटा सर्वांनी डबल टॅप करा. मानसी लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी. करतच नाही बघ ना. जगन्नाथ माने तुम्ही धनंजय मानेला ओळखता का. टिंग टॉंग. रेल्वे गेमिंग नाशिक, माझा तिकीट कोल्हापूरवाला है. हो का. कोल्हापूरपर्यंत तिकीट काढलाय, पण वाटत नाही मला काढला आहात असं. दाखवा बघू तिकीट काढलात की नाही. तिकीट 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 तिकीट. आजची लाईव्ह खरंच फनी आहे. त्या दिवशी एवढी इमोशनल होती, आजची लाईव्ह एकदम फनी आहे वाटतं. मानसी बोलते सीमाताई मटकीची उसळ, भात, डाळ, भाकरी आणि बेसन पोळी बनवला. रेल्वे दादा म्हणताय हमारी ट्रेन का तिकीट हरिद्वार है. अरे बाप रे. कॅरी बोलते कोल्हापूरमध्ये बिबट्या आला होता माहीत आहे का. हा मग काय झालं पुढे, मग काय केलं. रेल्वे म्हणतायत मैं रेल्वे का पायलट हूँ. रेल्वे का पायलट. हे भगवान कब रेलवे के पायलट, रेल्वे में पायलट कब भरती होने लगे रे बाबा रे बाबा. नंदन दादा म्हणताय जय हिंद जय महाराष्ट्र. ताई साहेब तुमच्या लाईव्हला लाईक केले आणि काहीच नाही. नंदन दादा खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्हला लाईक केल्याबद्दल. पटापटा करा सर्वांनी. अक्षय दादा मी लाईक केलं, लाईक आता परत कसं करू. तुम्ही आता परत ना तुमच्या ना मोबाईलच्या स्क्रीनवर तबला वाजवत बसा. टिंग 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 होत जाणार बघा लाईक.
रेल्वे दादा म्हणतायत, अगं दीदी मी रेल्वेचा लोको पायलट आहे, मी ट्रेनला ड्रायव्हिंग करतो. मग दादा असं सांगा, मला वाटलं विमानातले पायलट इकडे कसे काय आले. निलेश दादा म्हणते, कोकणामध्ये बिना तिकीट प्रवास करू नका, बघा आमचे कोकण किती निसर्गरम्य आहे, किती हसतात खेळतात आहे. लाईव्हला सर्वांनी लाईक करा आणि जमले तर सबस्क्राईब करून नक्की आशीर्वाद द्या. आशीर्वाद द्या, आशीर्वाद द्या. पण 10ला, अरे दादा निलेश, टी सी दादा, पण 10ला माणसं बसली, 9 जणांची तिकीट आहे, असं कसं काय हे. माणसं उतरतात चढतात, उतरतात चढतात, बिना तिकिटीचं उतरतात परत चढतात, काय करणार. मानसी बोलते, लाईक नाही केलं लाईव्हला तर AC कोच भेटणार नाही. मंडळी पटापटा लाईक करा हा, नाहीतर TC येणार बघा. सीमाताई म्हणतायत, उगाच कमेंट आणि बोलत बसू नका, सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा, ताईला आपल्या बहिणीसारखी आहे. दीपक दादा म्हणतायत, हाय लाडू, हाय हाय लाडू दादा. मी पण लाडू तर माझा भाऊ पण लाडू, त्यामुळे दीपक दादा लाडू. नमस्कार दादा, थँक्यू सो मच आल्याबद्दल. आलेला प्लीज डबल टॅप करा दीपक दादा. जगन्नाथ दादा म्हणते, हिरवा मिरचीचा ठेचा आणि ज्वारीची भाकरी खायची किती छान लागते बघ. वा वा वा, माझ्या तोंडाला पाणी सुटलं जगन्नाथ दादा. काय ज्वारीची भाकरी, आहा. कॅरी म्हणतोय, ताई माझं नाव करण पाटील आहे, टॉपचा विषय. ओ माय गॉड. हेलो, मैं अच्छी हूँ. परी आणि खुशी बड्डे गेली. येते थोड्या वेळात. ताई माझं नाव आहे करण पाटील. हाय करण पाटील, टॉपचा विषय. हो माय गॉड, आग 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 आग, जळफळाट नसतो. मानसी बोलते, पाणी बॉटल पाणी बॉटल. अरे ट्रेन मध्ये चालली मानसी पाणी बॉटल घेऊन. पाणी बॉटल पाणी बॉटल पाणी बॉटल. स्तुती म्हणते, हाय स्तुती. स्तुती म्हणते, ताई कोण बोला नाच माझ्या संग, काय विसरले, कोण बोलाच नाच माझ्या सगळे विसरले असं म्हणते. काय मला सगळे विसरले नाही हो स्तुती ताई, असं नाहीये. सध्या ट्रेनमध्ये घुसले ना, तिकीट कोणी काढली नाही काढली त्याचा विचार करताय सगळेजण. मानसी बोलते, आता ताईचं नेट घेतलंय, आता जातील फटाफट कमेंट. ओके मानसी, थँक्यू सो मच. मानसी बोलते, स्तुती ताई जेवण झाले. मानसी बोलते, 20 लाईक्स होऊन जाऊ दे. इथं अर्धा तास लागला 10 लाईक व्हायला. काय ट्रेनमध्ये व्यवस्थित माणसं चालत नाही. TCचा लक्ष नाही वाटतं. निलेश TCचा लक्ष नाही आहे वाटतं. रेल्वे म्हणतायत, अगं दीदी मी खरंच लोक पाहिलेत नाही, मी गेमिंगचा लोको पायलट आहे. हो का, व्हेरी गुड व्हेरी गुड. मग चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डबल टॅप करा. दीपक बोलताय, शांत शांत की छान बोलताय, छान बोलता तुम्ही, आवडलं असं म्हणताय की शांत बोलता तुम्ही, आवडलं. सांगा दादा नक्की परत एकदा कमेंट करून. थँक्यू दादा. तुम्ही स्वामींचा हे ठेवलात काय. निलेश दादा म्हणतायत, काही प्रवासी उतरत पण आहेत ना, ज्यांना लाईव्ह आवडणार ते लास्ट स्टेशनपर्यंत प्रवास करणार, साथ देणारे. येस येस, कोकणातल्या माणसांना किती साथ देतात ते पाहायचं आहे आज आम्हाला. मानसी बोलते, TC लवकर या, सगळ्यांना एक एक प्रसाद द्या. आमचे प्रसाद आले ते बघा. मानसी बोलते, जिजू आले जिजू आले, हाय जिजू. निलेश म्हणतात, TC प्रसाद नाही देणार, फाईन देणार मानसी. ओके ओके ओके, व्हेरी गुड. TC दादांचं लक्ष आहे व्यवस्थित. रेल्वे दादा म्हणतात, हे चलो पाणी बॉटल पाणी बटन पाणी बटन पाणी बटन कसलं पाणी बॉटल पाणी बॉटल पाणी बॉटल. जनार्दन चव्हाण, नमस्कार जनार्दन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला.
स्वागत आहे जनार्दन दादा. रेल्वे दादा म्हणते कचोरी समोसा वडापाव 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 वडापाव. अवधूत पाटील नमस्कार अवधूत दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. तुम्हाला कचोरी समोसा पाहिजे का? ट्रेन चालू झाली आहे. मानसी बोलते, मानसी बघा, मानसी बोलते गरमागरम गरमा गरमागरम गरम का अरे बोलताच येत नाहीये. गरमागरम चहा कॉफी पाहिजे का कोणाला? चाय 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 चाय. मंडळी पटापट लाईक करा. आम्ही किती छान छान कमेंट करतोय, छान लाईव्ह चाललंय. पटापट कमेंट करा. रेल्वे म्हणताय ओ भैया चैन पुलिंग हो गया पकड़, नीलेश भैया को पकडो. मानसी बोलते अवधूत दादा हाय. संतोष कुमार परी आणि खुशी बरी आहेत काय? होय रे परी आणि खुशी एका गेली आहेत काय, ती बड्डे पार्टीक गेली आहेत बाजूक. सुयश ट्रेनमध्ये इलय, ट्रेनमध्ये बहिलय समजला मा. हे बघ ह्या मानसी ताई आहे ना तर चाय विकता गरमागरम गरमागरम चाय विकता मानसी ताई. दीपक दादा म्हणतात शांत म्हणजे मी तुम्हाला चिडवायला बोललो पण तुम्ही न रागवता उत्तर दिला. यही तर मेरी खासियत आहे बाई. कोकणची माणसं आम्हाला उगाच नाही म्हणत दादा. दीपक दादा थँक्यू सो मच. अवधूत पाटील म्हणतात वडा वडा गरम वडा नाही बोलतायत. वडा गरम पाव गरम वडापाव. मानसी मानसी परत पाणी बॉटल घेऊन आली निलेश दादा. मानसी परत गरम पाणी बॉटल घेऊन आली. मानसी बोलते गारेगार पाणी बॉटल. निलेश दादा लस्सी घेऊन कुठे राहिला? अवधूत पाटील म्हणतात हाय अवधूत दादा पाणी बॉटल पाहिजे तर मानसीकडून घ्या, 10 रुपये आहे वाटतं. नाही मानसी बोलते गरमागरम वडापाव 10 रुपये. पटापटा डबल टॅप करा मंडळी. अवधूत दादा फुकट वडापाव. हे भगवान काय चाललंय या लाईव्हला. खरोखर ट्रेन बनली वाटतं ना लाईव्हची. हाय मनू चहा झाला का असं म्हणताय का? चहा झा. मानसी बोलते इथे जर लाईव्हला आवाज काढू शकली असती तर मी पक्का ट्रेन मधली विक्रेत्यांचा आवाज काढला असता. हे भगवान लय भारी मजा आली आज. निलेश म्हणता हा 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 रेलवे गेमिंग ब्रो इज अ टीसी को पकड़ने को 7 देश की पुलिस लगी है और पकड़ नहीं पाया कोई. चैन पुली कर लो या कुछ भी, किसी के हाथ ना आएगा ये टीसी. ओ माय गॉड टीसी भाई नमस्ते. रेल्वे बोलतायत यात्रीगण, हां मी हे बोलू शकते. हां यात्रीगण कृपया धान्य गाड़ी संख्या 12305 नई दिल्ली हावड़ा जंक्शन राजधानी इज राइट ऑन प्लॅटफॉर्म नंबर 15. कसं वाटलं लगेच कमेंट करून सांगा. मानसी बोलते बाबो आपण तर फुल मजा करतोय. निलेश दादा हसतोय. नामदेव शिंदे नमस्कार नामदेव दादा, थँक्यू. बहिणीला एवढं प्रेम देत आहे त्याबद्दल धन्यवाद. निलेश दादा हसतोय. मानसी बोलते हसू नको ताई आता गाल दुखले. अवधूत दादा म्हणतात कृपया यात्रीगण ठाणे आ गया उतर जाए. ओके हाँ कृपया यात्रीगण ठाणे आ गया है उतर जाइए. धन्यवाद. मग रेल्वे दादा रेल्वेची अनाउन्समेंट. रेलवे के अंदर एबी फेमस से भगवान के नाम में दे दे रे बाबा, अल्लाह के नाम में दे दे रे भैया. मानसी मी आता ब्लूटूथ घातले कानात, आता कोण पागल नाही बोलणार. तोंडावर हात ठेवलाय.
अगं पण माझा आवाज येत असेल ना, गारेगार गारेगार गारेगार. नामदेव म्हणतात, सॉरी ताई, तुम्ही इतक्या वेळात ही मला माहीत नव्हतं. काय म्हणताय दादा, नामदेव दादा? सॉरी ताई, तुम्ही इतक्या वेळात ही मला माहीत नव्हतं. म्हणजे काय झालं दादा? माझं काही चुकलं का, नामदेव दादा? निलेश, ओ माय गॉडनेस, सुपर यार ताई, वॉट अनाउन्समेंट, वॉट टॅलेंट यार. अरे रेल्वेने प्रवास करून करून पाठ झालंय सगळं. मानसी बोलते, अवधूत दादा झाली चहा माझी. स्तुती म्हणते, कोण आहे बाळा दादा? आहेत ते काय? रेल्वे दादा म्हणते, ओके दीदी, मी 2 मिनिटात जाऊन येतो. ओके. ओके रेल्वे दादा. अवधूत दादा म्हणतात, मी पण. आकाश काळे, हॅलो, जय महाकाल. नमस्कार आकाश दादा, स्वागत आहे. कॅरी म्हणते, दीदी मी ना तुमच्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली, सबस्क्राईब पण केले, तुम्ही पण मला सबस्क्राईब करा. ओके ओके, चालेल चालेल. आकाश बोलतोय, हॅलो, जय महाकाल. बोलो जय महाकाल. जय महाकाल. मानसी, स्वतः पण हसून गुलाबी झाली आहेस ताई. हे भगवान. आकाश दादा प्लीज डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी डबल टॅप नाही केले त्यांनी प्लीज डबल टॅप करा. अवधूत दादा म्हणजे लाईट स्क्रीनवर डबल टॅप करा, लाईक करा. छोटा स्लॅम, क्या नेम है? मेरा नाम तो प्रीतिया है, आपका नाम क्या है? प्लीज डबल टॅप करो. नामदेव, तुमचं काय चुकलं नाही ते, मग तुम्ही सॉरी कशाला बोलताय नामदेव दादा? आनंद सरोदे, जय लहूजी, जय अण्णा. जय लहूजी, जय अण्णा. आनंदा दादा प्लीज, आनंद सरोदे प्लीज चॅनल को डबल टॅप करो. रेल्वे दीदी, ती वाली दीदी गेली आता सध्या. कुठली? मानसी बोलते, सगळे ऐकायला येत होतं एवढं वेळ, तेच घरी विचारतात हे काय कोणाशी बोलते आणि हसते. म्हणायचं आमचं युट्यूबचा पागल ग्रुप आहे त्यांच्याशी बोलते. मानसी बोलते, रेल्वे दादा म्हणते, आता मी हिंदी में बात करो शकतो. ओके. आनंद, जय लहूजी, जय अण्णा. प्लीज डबल टॅप करा अण्णा. सम्राट मयूरी, हॅलो सम्राट दादा, डबल टॅप करा. गणेश दादा प्लीज डबल टॅप करा. सर्वांचं स्वागत आहे. रेल्वे के अंदर फेमस है भैया, हेडफोन ले लो, चार्जर, केबल, पावडर, पॉवर बँक. आता हे पॉवर बँक विकणारे आले. मानसी, पप्पा बोलतात वडापाव. हे मानसी, बापरे, माझं तोंड दुखायला लागलं. काकांना सांग, कोकणातली माणसं आहेत ती. ट्रेन चालू झाली आहे कोकणात जायला. सम्राट म्हणतात, माझं मेसेज नाही वाचला का? वाचला ना महेर, हॅलो बोलला सम्राट. गणेश म्हणतोय, लाईक ताई साहेब. गणेश दादा स्वागत आहे. माझं गणेश दादा 14 नंबरला लाईक केलं, थँक्यू. सम्राट, हॅलो बोल की. आमच्या कोकण कन्येमध्ये चढ की. बिहार की दीदी. बिहार की दीदी आ गई क्या? गणेश, माझी ताई माझी आई. येस. स्तुती, ताई तुम्ही जम्मूमध्ये राहता काय? हां, मी जम्मूमध्ये राहते. मानसी बोलते, चायनीज भेल घ्या, चायनीज भेल. अवधू दादा, आय एम व्हेरी हॅप्पी. हा काय, ट्रेनमध्ये चढून. निले, चांडाळ चौकटी सांग मानसी त्यांना. तरी एक नाही आहे त्यात. इंजिनियर गणेश, हाय इंजिनियर गणेश, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. लाईक डन, थँक्यू. अरे कोकणातली ट्रेन चालू आहे. लाईव्हमध्येच वडापाव वडापाव करतात सगळीजण. गरम चाय गरम चाय, ये मजा आली आहे बघ. नामदेव शिंदे, कुठून कुठून गेलाता मॅडम? नामदेव दादा, मी कोकणातली आहे. गणेश दादा म्हणते, मला पण एक वडापाव. नक्की नक्की, मानसी विकते.
निलेश दादा हसतोय, म्हणते माझं पण हसून हसून गोळो झालो गोळो झालो. अरे मग मानसीकडली पाणी बॉटल घे. यार या लाईव्ह की काय हा? निलेश दादा मानसीकडनं पाणी बॉटल घे. मानसी बोलता पाणी बॉटल, पाणी बॉटल, पाणी बॉटल. आई गं पहिल्यांदा मराने ते लाईक रवले बाजूकच. आम्ही तर हसन हसन अर्धो 40 मिनिटं झाली आणि 15 फक्त लाईक असत दादा माझ्या लाईव्ह. लाईव्हवर लाईव्हच्या लाईक्सवर लक्षच नाही कोण लाईकही करणार नाहीत. अरे मंडळी लाईक तरी करा, ट्रेनमध्ये चढताय हसताय. ड्रायव्हिंग लाईफ MH09 हाय नमस्कार ड्रायव्हिंग लाईफ. गणेश माझं नाव, माझी ताई हसली हा. मगाचपासून हसून हसून तोंड दुखायला लागलं. तेजस भट हाय तेजस. मानसी कृपया ट्रेनमधून प्रवास करता, हा मी वाचते हा. कृपया ट्रेनमधून प्रवास करत असताना वॉशरूममध्ये जाताना डोर ठोका नाहीतर डायरेक्ट हात पडाल. मुरुदे ते मला नको. टॉयलेट मध्ये ट्रेन मधल्या टॉयलेटची आठवण नको काढू. दादांचा मेसेज कुठे गेला? दादांचा मेसेज डिले. पदार्थ के नासिक रोड आपका स्वागत है, कृपया ध्यान दीजिए 1285 छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल हावड़ा गीतांजलि सुपरफास्ट एक्सप्रेस टीचर निर्धारित टाइम 1:06 उषा राणी दावत है. येस गणेश मधन माझी ताई हसली हा हा हा. सम्राट मानसी ताई. नामदेव दादा अति करताय हा. गणेश दादा म्हणताय पटापड पापड पापड या इकडे खा तिकडे. गणेश दादा म्हणताय चाय गरम चाय गरम. आता गणेश दादा पण चाय विकायला लागले की चाय गरम चाय चाय गरम चाय गरम चाय चाय गरम. मानसी बोलते सम्राट दादा हाय. निहार गोसावी हाय निहार गोसावी. चल चल ट्रेन मध्ये बस पटकन. कोण विकते? गणेश दादा चहा विकतोय ट्रेन मध्ये. गरम चाय गरम चाय. चाय सम्राट दादा म्हणतोय चाय चाय पाहिजे मला. 10 रुपयाला एक आहे हा. इंजिनियर गणेश मानसी 50 लाईक्स टुडे डन. ओके मला तर इथं 15 लाईक भेटत नाही आहेत. निहार गोसे मी आलो. हाय निहार तुला काय पाहिजे? वडापाव की चाय गरम? गणेश म्हणताय मानसी ताई कशी आहेस ग बाय आई? राजरतन हाय राजरतन भाई कुठून बोलताय? मानसी बोलते होय निलेश दादा सांगते आपली चांडाळ चौकटी. रेल्वे म्हणतायत हे वाचला मी. गणेश म्हणते ताई नको हसू ग. ठीक आहे नाही हसत बाबा. मानसी बोलते तरी आपल्या ग्रुपमध्ये दोन नाही आहेत जिजू आणि रोशनी ताई. हा ते नाही आहेत. एक्सप्रेस अवधूत दादा म्हणते दादर से निकली हुई तुतारी एक्सप्रेस. गणेश दादा म्हणते अरे मंडळी लाईक डबल टॅप करा. ज्यांनी ज्यांनी लाईक केले नाही त्यांनी. हसून हसून माझं पोट दुखत आहे ताई आज तर सगळ्यांचंच आहे. निहार गोसावी चालला का? काय करतोय? जेवलास का तू? सम्राट महिर आहे ना. नामदेव मॅडम महाराष्ट्रात येता का? नामदेव दादा तुम्ही नीट आधी बोलत नाही आहेत त्यामुळे मला तुमच्याशी बोलायचं नाही आहे. मानसी बोलते गणेश दादा होय माझ्यासाठी वडापाव. रेल्वे दादा म्हणतात 2222 मुंबई हजरत निजामुद्दीन राजधानी अपने निर्धारित समय से 12 घंटे बेलन से चल रही है. बेलन से. निलेश मानसी मस्त यार. रेल्वे गेमिंग माझी अनाउन्समेंट कोणाला आवडली आहे? अरे आम्हाला सगळ्यांना आवडली लय भारी वाटलंय. सम्राट मयूर हसतायत. नामदेव दादा होय होय दादा फुकट आहे आम्ही वाटतो या कोकणात घेऊन जावा नारळ खूपसे. मानसी बोलते इंजिनियर दादा 50 नक्की करू. हा निहार म्हणतायत मला चकना आणि दारू देईल का कोण? अरे बापरे चकना आणि दारू.
चालेल चालेल, चकनामध्ये चिकन की व शेंगदाणे. गणेश दादा म्हणते पाप पाप पापडा पापडा खा, पापडा पापडा एकदा खा, एखादे जा तिकडे, इकडे जा तिकडे. ओके. इंजिनियर गणेश म्हणतोय हो मानसी ताई, 50 लाईक्स कंप्लीट करू आणि आपल्या ताईला सपोर्ट करू. येस येस, डेफिनेटली करा. पण आज होतच नाही आहेत 50 लाईक्स, 60 लाईनवरच थांबलेत. मानसी बोलते गावठी काकडी फक्त 50 रुपये. मला पाहिजे, मला पाहिजे गावठी काकडी. सम्राट मयूर हॅलो. नामदेव गुड बाय, गुड नाईट मॅडम, धन्यवाद. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. रेल्वे गेमिंग यात्रीगण, हां, यात्रीगण कृपया ध्यान दे. गाड़ी संख्या 12107 सीतापुर मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनस एक्सप्रेस 2 मिनट से लन से चल रही है. लन म्हणजे काय? देर से, देर से, देर से. अवधूत पाटील काकडी संपली. कोणी आणलेल्या? मानसीनच आणलेल्या गावठी काकडी. लगेचच संपली. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी, कृपया लक्ष असू द्या. दादरवरून येणारी, कृपया लक्ष असू द्या. दादरवरून येणारी दिवा पॅसेंजर 7 वर येत आहे. टिंग टॉंग. मानसी बोलते अवधूत हा काकडी संपली. अवधूत हा काकडी संपली. मंडळी पटापटा लाईक करा. 16 नंबरला लाईक केला आहात, पटापटा लाईक करा. 17, 18, 19, 20. मानसी बोलली विठ्ठल गावडे. हाय विठ्ठल दादा, नमस्कार, स्वागत आहे माझ्या लाईव्हला, कोकणची माणसं साधी बोळी चॅनलला. मानसी बोलते निलेश मस्त ना, निलेश दादा मस्त ना. रेल्वे दादा म्हणतात हिंगोली देकर जंग शताब्दी. मज्जा आली आज खरंच. निलेश दादा सुपर. आई शपथ, एवढं 47 मिनिटं आपण हसत होतो स्टार्टिंग पासून. निलेश दादा जसा टीसी चढला तसं सुरू झालं. मानसी बोलते ओ ओ आजी काकडी कशी दिली? अगं तूच ऐकतास मग. ओ मानसी तू या चिकू केलास मग काकडी आणि आता विचारतय. रेल्वे इंजिनियर गणेश रेल्वे अनाउन्समेंट सुपर, धन्यवाद धन्यवाद. मानसी मज्जा आली. हा आज खूप मज्जा आली. अनिल काळे नमस्कार अनिल दादा, खूप दिवसांनी लाईव्ह आला, थँक्यू सो मच. सुलक्षा हाय सुलक्षा, 17 नंबरला लाईक डन, थँक्यू अनिल दादा. प्लीज डबल टॅप. निलेश दादा रेल्वे दादा मी आलो आहे म्हणू. निलेश दादा म्हणतात सुलक्षा ताई स्वागत आहे. अनिल दादा म्हणतात हो. अनिल दादा जेवलात का? सुलक्षा जेवलीस का? इंजिनियर दादा सांगतात लाईक अँड सबस्क्राईब प्लीज. पिन करते इंजिनियर गणेश. प्लीज सर्वांनी डबल टॅप करा मंडळी, छान छान कमेंट करा प्लीज. गरीब माणसाला सपोर्ट करा. ए भगवान, भगवान के नाम पे मुझे लाइक दे दो रे बाबा. अनिल काळे हो तुम्ही. आम्ही नाही जेवलोय दादा अजून. मुलं दोघी बर्थडे पार्टीला गेली आहेत साईडला, त्यामुळे आम्ही त्यांची वाट बघतोय. ते आले की आम्ही जेवणार. थँक्यू प्रीतिया ताई. गणेश थँक्यू. इंजिनियर मजा आली आज. तू आधी यायला पाहिजे होतात. बाप रे काय नुसतं हसून हसून पोट दुखायला लागलं माहितीये. यायला पाहिजे होतंच आधी. मध्येच ना वडापाववाले आले. वडापाव वडापाव वडापाव. लय भारी मजा आली. अवधूत दादा म्हणते कोल्हापूर येणारे मुंबईला जाणारी महालक्ष्मी एक्सप्रेस. अनाउन्समेंट करते. कोल्हापूर येणारी मुंबईला जाणारी महालक्ष्मी एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वर येत आहे. टिंग टॉंग. इंजिनियर म्हणते मानसी ताई आर यू फ्रॉम? गणेश माझं नाव 12 नंबर. थँक्यू गणेश, थँक्यू सो मच. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं नाही आहे, सबस्क्राईब केलं नाही, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा. कुठे चालला सर्वजण? पटापट लाईव्हला जॉईन व्हा मंडळी. छान छान कमेंट करत जावा मंडळी.
इंजिनियर ब्रदर, आय एम फ्रॉम मुंबई. हाऊ आर यू ब्रो? प्लीज आन्सर इंजिनियर. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. अवधूत दादा म्हणतात मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही भाषेत सांगा. नो बाबा, इंग्लिश आमची एवढी काय भारी नाही दादा. इंग्लिश हमारी अच्छी नहीं है, क्या करे भाई. मानसी बोलते, जिजू बोलतील आत मानसी पक्का पागल झाली आहे. काय माहिती माझं लाईव्ह बघतायत की नाही ते. गणेश माझं 1 2 3 मिक्के चेक टेस्टिंग माईक चेक 1 2 1 2 3 1 2 3 माईक चेक टेस्टिंग. प्लीज सर्वांनी बोला ताई. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी बोळी या चॅनलला. इंजिनियर गणेश, प्रीतिया ताई, पुढचं स्टेशन बोरवली, अगला स्टेशन बोरवली, नेक्स्ट स्टेशन इज बोरवली, प्लीज स्पीक. ओके, पुढचे स्टेशन बोरवली, अगला स्टेशन बोरवली, नेक्स्ट स्टेशन इज बोरवली, प्लीज स्पीक. इली काय हो मानसी ताई? ताई आपल्या ग्रुपवर आज वडापाव विकायला घेऊन येते रात्री. नक्की नक्की. रेल्वे म्हणतात प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावी. प्रवाशांनी कृपया लक्ष द्यावी. गाडी क्रमांक 1071 मुंबई लोकमान्य कलेक्टर मिलन बलिया. कुठली गाडी आहे बाबा? कामिनी एक्सप्रेस. थोड्याच वेळात मला ना ट्रेन लय वैताग आलाय. इंजिनियर गणेश, नाईस, थँक्यू. रामकिशन हेडगे पाटील, नमस्कार रामकिशन दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. पटका एडिशन ऑफ पॅसेंजर ट्रेन नंबर 1072 बलिया कामिनी एक्सप्रेस. आता माझं तोंड दुखलं बोलून बोलून सगळ्या प्लॅटफॉर्मची नावं. तुम्हाला काय सर्वांना टाईप करायला, मला बोलायला लागतंय. माईक चेक, माईक चेक. अवधूत दादा म्हणतायत पुढचं नाही, पुढील स्टेशन. सॉरी ताई साहेब, जेवण झालं का? दादा पाटील दादा, जेवण अजून जेवले नाही आहेत आम्ही, आता जेवणार. काय आला? गणेश दादा म्हणतात सर्वांनी कृपया शकर्या करा ताई, सहकार्य करा ताईला. सर्वांनी कृपया सहकार्य करा, मला प्लीज सहकार्य करा, नाहीतर बघा सहकार्य महत्वाचं आहे. सर्वांनी कृपया सहकार्य करा. निलेश दादा, माझी पण एक अनाउन्समेंट करशील का? ओके ओके, बोल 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 बोल, पटापटा बोला सर्वांनी, ट्रेन पुढे चालली आहे. मानसी ताई, आय एम सिव्हिल गव्हर्नमेंट इंजिनियर फ्रॉम अहिल्यानगर, नाईस टू मीट यू ताई. वाव. नीलम पाटील, हाय ताई, नमस्कार नीलम ताई, प्लीज डबल टॅप नीलम ताई, थँक्यू सो मच. गोविंद कापसे, लाईक डन, थँक्यू गोविंद दादा. माझी ताई माझी आई आहे, व्हेरी व्हेरी गुड. गोविंद कापसे, बाय. गोविंद दादा चाललात का हो? बोला की, लगेच आलात, लाईक केलात, निघून जाताय, बोलत नाही का बहिणी बरोबर? रेल्वे म्हणतात माया मैसेज जाता है क्या? कभी कभी जाता है. मानसी बोलते गणेश म्हणतो कारण माझी ताई माझी आई आहेस ग तू. हो हो नक्की. मानसी बोलते इंजिनियर दादा ओ नाईस. गणेश दादा म्हणतात माझ्या ताईसाठी काय पण.
19 नोव्हेंबरला लाईक केलं आहे. नोव्हेंबरला नीलम ताई म्हणतात, ताई कशी आहे, जेवण झालं का? हो ताई, जेवायचं आहे आता. देईन माझा जीव पण ताई तुझ्यासाठी. नको रे बाबा, मला जीव नको कोणाचा. इंजिनिअरिंग दादा म्हणतात, प्लीज डबल टॅप ऑन द स्क्रीन अँड लाईक डन. सो प्लीज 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 डबल टॅप करो. कोकणची माणसं साधी भोळी एक्सप्रेस काही दिवसापूर्वी प्रवासाला निघाली आहे. सर्व प्रवाशांचे स्वागत आहे. तुमचा प्रवास सुखकर होईल. ओके, मी तालासुरात वाचते हा. कोकणची माणसे साधी भोळी एक्सप्रेस काही दिवसांपूर्वी प्रवासाला निघाली आहे. सर्व प्रवाशांचे स्वागत आहे. तुमचा प्रवास सुखकर होईल याची आम्ही मनोरंजक रूपी काळजी घेत आहोत. तुमची लाईक आणि सबस्क्राईब करून साथ मिळवू दे. प्लीज सपोर्ट मी. मानसी ते आता बनवलेली भाकरी खाते सध्या, नाहीतर माझ्या वडापाव काढतील बाहेर. ओके मानसी, जेव जेव. मी पण आता 5 मिनिटांनी लाईव्ह संपवणार आहे. मानसी बोलते, माझ्या लाईव्हला काय विकूया सांगा ताई. काय विकायचं? वडापाव वडापाव. मानसी बोलते आता बनवलेली, हा झालं ना. इंजिनियर म्हणते, मानसी ताई थँक्स. प्लीज डबल टॅप करा मंडळी. कोकणची माणसं साधी भाजी पाव. ओके, भाजी पाव. इडली डोसा इडली डोसा इडली डोसा. इंजिनियर बरोबर, थँक्स अलॉट. इंजिनियर ब्रदर, थँक्स अलॉट. इंजिनियर म्हणतात, युअर व्हॉइस सो स्वीट. थँक्यू इंजिनियर गणेश. तुझ्याशी बोलून पण खूप बरं वाटलं. खूप छान आहे तू पण. गणेश दादा पाणीपुरी विकतोय. अरे वा, पाणीपुरी पाणीपुरी पाणीपुरी. अरे गणेश दादा, मग अशी मला म्हणलं की तुझा आवाज मिक्सरच्या आवाजासारखा आहे म्हणून. खरं का? आता विचार करते, मिक्सर लावून बघते मॅच होतोय का माझा आवाज आणि मिक्सरचा. मानसी बोल, इंजिनियर दादा मला पण सपोर्ट करा, मी पण लाईव्ह घेते. हो हो, मानसी ताईची पण लाईव्ह असते दादा. मानसी सांग तुझ्या लाईव्हला कसं जायचं ते. नीलम ताई म्हणताय, ताई जेवलीस का? रिप्लाय नाही दिला. नीलम ताई, मी तुम्हाला रिप्लाय दिला की मी आता जेवणार आहे, जेवायचं आहे लाईव्ह संपलं की, असं बोलली मी. ऐकलत नसणार. पटापटा सर्व कमेंट वाचते ना, त्यामुळे तुम्हाला समजलं नसणार. तर थँक्यू नीलम ताई. तुम्ही जेवलात का? इंजिनियर गणेश म्हणते, मानसी ताई आर यू क्वालिफिकेशन. मानसी ताई आर यू क्वालिफिकेशन विचारतोय ना मानसीला. इंजिनियर दादा जास्त नाही झाले शिक्षण. हा, शिक्षण विचारतोय ना. मंडळी पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. नीलमताई म्हणतायत, ताई जेवायला काय केलंय? मी पण नाही जेवली अजून, तयार होतो जेवण. दुपारची आमटी आहे ताई आणि चपात्या केल्यात. मानसी बोलते, बट आय एम ब्युटिशियन्स. हा, मानसी ब्युटिशियन आहे, मेहंदी काढते, खूप काही काय करते. गणेश सर म्हणतात, मी तर 4th क्लास फेल. कॉंग्रॅच्युलेशन गणेश दादा. कॉंग्रॅच्युलेशन गणेश दादा, व्हेरी गुड. मंडळी पटापटाला बटन टॅप करा. परत गणेश दादा सांगतोय, मी तर 4थी फेल. मी 5वी फेल. निलेश दादा 7वी फेल. इंजिनियर म्हणतात, ओके मानसी ताई, बेस्ट ऑफ लक फॉर युअर फ्युचर. नीलम ताई म्हणते, मानसी ताई कशी आहेस ग? बोलत नाहीस, किती वाजता लाईव्ह असतेस?
मानसीताई म्हणते, मानसीताई कशी आहेस ग? मी तर शाळेतच नाही गेलो. हा, ये बात आहे. चला पटापट लाईक करा. लाईक पण काही करत नाही. 12 माणसं चढली. स्तुती आहेस. मी 10वी पास. मी 5वी नापास. गणेश दादा म्हणतात, आम्हाला अभिमान आहे माझ्या 4थी क्लासचा ताई. मला मी 5वी फेलचा पण मला अभिमान आहे. मानसी बोलते, नीलम ताई मस्त. तुम्ही कशा आहात ताई? माझी सकाळी 11 वाजता लाईव्ह असते आणि संध्याकाळी 6 वाजता. नक्की या. स्तुती म्हणते, ताई तू माझी कमेंट वाचली नाही वाटतं. कुठे आलेली ग स्तुती? मी 10वी पास वाचली, तुम्ही ऐकतच नाही वाटतं. शुभम फ्रॉम लेह लडाख. हाय शुभम, स्वागत आहे. काय टेम्परेचर आहे लडाखचं? गणेश म्हणतोय, आम्ही तर खूप अडाणी आहोत ग ताई. हम भी अडाणी है. स्तुती, ताई तुमची किती शिक्षण झालं आहे? कोणाचं? माझं शिक्षण बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी झालंय. मानसी बोल, इंजिनियर दादा थँक्यू. गणेश दादा म्हणतात, तू 5वी पास? नाही रे, मी 5वी फेल. नीलम ताई म्हणतात, हो मानसी ताई, चॅनलचं नाव काय आहे? टिकल्या ठेव पहिल्या, पटकन ठेव टिकली. बापरे, -29 डिग्री. दादा कसे राहता हो तुम्ही तिथं? मानसी बोलते, नीलम ताई, प्रीतिया ताई शॉर्ट व्हिडिओला कमेंट आहे बघा माझी, तिकडून भेटेल. मानसी व्लॉग असं नेम आहे. सध्या मी टोमॅटोच्या पिल्ल्यांचा टाकलाय. टोमॅटोच्या पिल्ल्यांचा टाकला आहे तो बघा, तिथं तिची कमेंट असणार आहे वाटतं. गोविंद कपसे, किसी का दिल दुखाकर बहस करने से बेहतर है अपना ही दिल दुखाकर चुप रहना. एजे शायरी. व्हेरी गुड, लय भारी. शुभम, ऑप्शन 0 आहेत. हो दादा, ऑप्शन तर आपल्याकडे काहीच नाही आहेत. काय करणार ना, नोकरी आहे, करावीच लागते. पण सॅल्यूट. जय हिंद शुभम दादा. स्तुती आहेस. आम्ही बी येणार आहे जम्मू काश्मीरला फिरायला ताई. ही कमेंट आहे. नाही ग, मला नाही आलेली ही. स्तुती ताई ये स्तुती ताई, नक्की ये फिरायला जम्मू काश्मीरला. संतोष शिरमंगळे, हाय संतोष दादा, डबल टॅप करा. शुभम, जम्मूमध्ये तुम्ही कुठं? जम्मू सत्वारीला. मानसी बोलते, पाणी बॉटल परत आली. पाणी बॉटल घेऊन पाणी बॉटल घेऊन परत आली. निलेश म्हणतात, जय हिंद शुभम सर. गणेश दादा म्हणतात, एक विचारू का ताई? हो, विचार. मंडळी डबल टॅप तरी करा यार. तुम्ही फौजी वाईफ आहात का? येस दादा. शुभम दादा, हो दादा मी. जय हिंद निलेश दादा. नीलमताई म्हणतात, मानसी ताई अगं खूप चॅनल आहे मानसी नावाचं, कसं भेटणार ग ताई तू मला? शुभम, नीलमताई माझ्या चॅनलवर जाऊन तुम्ही माझा आताचा नवीन आजचा जो शॉर्ट्स आहे त्याच्यावर तिने कमेंट केली आहे, मानसी म्हणून कमेंट असणार तिची. BMS इन HR रिक्रुटमेंट आहे ताईचं क्वालिफिकेशन. BMS मध्ये ना मी मार्केटिंगमध्ये माझा प्रोजेक्ट होता, म्हणून तर माझे इथं मार्केटिंग छान चालतंय माझ्या लाईफचं. गणेश दादा म्हणते, माझी ताई जम्मू काश्मीरमध्ये आहे. इंजिनियर दादा म्हणते, प्रिपरेशन ऑफ लाईफ मानसी ताई अँड स्टँड बाय इट्स युअर डिसाइड. आय ॲग्री विथ यू मानसी ताई.
टोमॅटोची पिल्ले रागवतील असं सारखं पिल्ले पिल्ले केलंस तर. निलेश दादा -29 डिग्रीमध्ये कीबोर्ड कसे टाईप करायला जमत आहे शुभम सर. शुभम दादा म्हणतात मी येऊन गेलो तिथं, तेच ना फॅमिली क्वार्टरला अटॅक झालेला. कधी झालेला फॅमिली क्वार्टरला? 166 166 दादा, शुभम दादा 166 तिथं. गणेश माझं नाव, आय एम प्राऊड ऑफ यू सिस्टर. थँक्यू. येस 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 166 तिथंच आहोत, थोड्या अंतरावर. रेल्वे गेमिंग नाशिक. ओ दादा नको, मला ट्रेनचं अनाउन्समेंट करून करून मला वैताग आलाय. एकदाच वाजते हा. 13201 पटना जनता एक्सप्रेस. चला पटापटा चढा सगळ्यांनी. इंजिनियर गणेश बाय ऑल सिस्टर, प्लीज सॉरी. कशासाठी सॉरी? आणि आलास ना, खरंच खूप बरं वाटलं. जेव्हा तुला वेळ भेटेल तेव्हा येत जा लाईव्हला माझ्या. गणेश दादा म्हणते करण. संतोष दादा म्हणते मैं ज़्यादा तो उसकी जान जाती, इसलिए मैंने उसे ही छोड़ दिया, इंडियन आर्मी. ओ माय गॉड. जय हिंद. पटापट लाईक करा मंडळी. कोकणची माणसं साधी बोल या चॅनलला पटापट लाईक करा. कॅरी बोलताय मानसीताई तू गप्प बस, स्टँडवरच राहा आणि तिथं म्हण गरम फुकट वडापाव, पाणी बॉटल, ये गरम चाय. चाय नको रे दादा, आम्हाला ती ट्रेनमध्येच पाहिजे. मानसी आम्हाला ट्रेनमध्येच पाहिजे. मानसी इंजिनियर दादा येस थँक्यू दादा. आणि मी आता मेहंदी ऑर्डर घेते, तुमचे आशीर्वाद असू दे. रेल्वे दादा म्हणते नाही सॉरी, कोलकाता जैसे कोलकाता लाखो नेता. प्रिया हाय. इंजिनियर गणेश मानसी ताई ऑफकोर्स व्हाय नॉट, हू आर बेस्ट, इंडिया इज द बेस्ट, मानसी इज द बेस्ट. शुभम भारी आहे तुमचं तिथं नेचर. हां ठीक आहे, बरं आहे बरं आहे दादा. निलेश दादा म्हणते शुभम सर आत्ताचे करंट टेम्परेचर -6 डिग्री दाखवत आहे. तिकडे तुम्ही आहात तिकडचे, नक्की कुठे आहात तुम्ही? निलेश दादा लेहमध्ये ना, म्हणजे म्हणजे पूर्ण लेहमध्ये एकाच ठिकाणी नसतात. लेहच्या मध्ये थोडेसे, त्याच्यावरती, त्याच्या एकदम वरती असे वर खाली खालीपर्यंत असतात. स्तुती दादा म्हणतात, स्तुतीताई म्हणजे ताई जम्मू काश्मीरला थंडी आहे. हो हो आहे आहे. पटेल दादा नमस्कार. हाय हाय हाय. मंडळी पटापट डबल टॅप करा कोकणची माणसं साधी बोल या चॅनलला. गणेश दादा म्हणतात माझी ताई माझ्याशी का खोटं बोलली? मी काय खोटं बोलली बाबा, सांग लवकर. इंजिनियर दादा म्हणताय सुपर चॅट इज पॉसिबल ताई. सुपर चॅट इज पॉसिबल ताई म्हणजे इंजिनियर गणेश काय म्हणतोस तू? सुपर चॅट इज पॉसिबल. हाय दीदी. पटेल दादा म्हणतायत हाय पटेल दादा नमस्कार. कुठून बोलताय नक्की सांगा. -29 डिग्रीमध्ये तुम्ही टाईप करत आहात, हॅट्स ऑफ यू. शुभम एक्झॅक्ट लोकेशन कसं कोण सांगेल? यायला जायला रोड नाही, हेलिकॉप्टर येतं सामान घेऊन. बरोबर. गणेश माझं नाव. भावाशी का बोलली आणि माझ्याशी? अरे बाबा काय बोलली मी, सांग रे बाबा. इंजिनियर ब्रदर थँक्स अ लॉट, नाईस टू मीट यू. तर मंडळी आता मी लाईव्ह संपवते. थँक्यू सो मच लाईव्हला आल्याबद्दल. काळजी घ्या सर्वांनी.
असू दे ताई. अरे मला काहीच समजत नाही तू काय म्हणतोस ते, काय खोटं बोलली. भावाशी का का बोलली आणि माझ्याशी. अहो पण शुभम सर, -29 नक्की कुठे आहात तुम्ही? चला हावरा कोलकाता गीतांजली एक्सप्रेस तयारी. शशिकांत जोशी, नमस्कार शशिकांत दादा, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. डबल टॅप करा सर्वांनी प्लीज. प्लीज वन आस्क मी आन्सर. मॉनिटाईज युअर चॅनल. नाही नाही दादा, म्हणजे 1 वर्ष होईल आता, म्हणजे जानेवारी फेब्रुवारीत माझ्या चॅनलला. तर बघू आता कधी होतंय. वॉच टाइम कंप्लीट करायला पाहिजे. सागर नमस्कार. डबल टॅप कर आणि तुझी अंडी विकायला सुरुवात कर. शशिकांत जोशी, लाईक डन. थँक्यू शशिकांत दादा. लालू शेख, हॅलो. रेल्वे गेमिंग, माझा मजा करा, तिकीट फ्री. शुभम सर प्लीज टेक केअर. मानसी बोलते इंजिनियर दादा जेवायला या. रेल्वे दादा म्हणते चला हावडा, माझ्याकडून तिकीट फ्री. आता मी थकली, आता मी झोपते. मला ट्रेनमध्ये चढायचं नाही. हसून हसून माझे गाल जबडं गेलं कामातून. यांच्याकडे सागर दादांकडे सशाचं पण अंड आहे, पाहिजे का ऑमलेट करायला? मानसी ताई श्योर, आय ॲग्री विथ यू. मानसी इंजिनियर दादा येस. तर मंडळी चला, काळजी घ्या सर्वांनी आपापली. मानसी ताई मी जेवण करतोय, थँक्स. या आमच्याकडे पण या गणेश दादा जेवायला. मानसी, गणेश माझं नाव, प्लीज सगळ्यांनी या. राम राम ताई. बाळू दादा नमस्कार, राम राम. चॅनलला जॉईन व्हा सर्वांनी आणि बाय बाय, काळजी घ्या. मोस्ट वेलकम इंजिनियर दादा, बाय, टेक केअर. बाय मानसी, जबडं दुखतंय. ताई मी घरापासून दूर राहतो आणि मला घराची खूप आठवण येत आहे. ओके बाळू दादा, आम्ही पण घरापासून लांब राहतो दादा. सगळ्यांनाच येते घराची आठवण, कारण आपली घरापासून आपली नाळ जुळलेली असते. पण टेन्शन घेऊ नका दादा, हेही दिवस जातील. देव आपलं बघतोय, आपलं सर्वांचं कल्याण करणार आहे देव. मानसी, निलेश दादा जेवायला ये. ओके मानसी, प्लीज बाळू दादा चॅनलला जॉईन व्हा आणि उद्या 1:15 वाजता माझ्या लाईव्हला या. बाय. पटकन सबस्क्राईब करा, पटकन.